तापमान मापक पक्षी. तापमानाची तीव्र जाणीव असलेल्या जगातल्या पक्ष्यांपैकी एक पक्षी म्हणजे ऑस्ट्रेलियातला बुश तुर्की हा पक्षी होय. मादी तुर्की पक्षी आपण घातलेल्या अंड्यांभोवती वाळूचा ढीग बनवून अंड्यासाठी निवारा तयार करते. ही अंडी योग्य तऱ्हेने उबवण्यासाठी 33°C उष्णता लागते. बरोबर तेवढीच उष्णता अंड्यांना मिळेल यासाठी ही मादी दक्ष असते. अंड्यांना हवेची गरज असल्यास ती अंड्यांना हवा मिळेल असे मार्ग वाळूतून काढते. तापमान वाढले असल्यास त्यावर थंड वाळू पसरते. या पक्ष्याची जीभ म्हणजे दुसरे तापमान मापक यंत्रच. हा पक्षी दर 5-5 मिनिटांनी आपली चोच अंड्यासाठी तयार केलेल्या निवाऱ्यात खुपसून तापमानाची चाचणी घेतो व आवश्यक ती उपाययोजना करतो. ती अंडी पूर्णपणे उबवण्यासाठी 6 महिने लागतात. तेवढ्या कालावधीत तापमानाचे गणित हा पक्षी मोठ्या कसोशीने पाळतो. प्लीज सबस्क्राईब माय चॅनल अँड थँक्स फॉर वॉचिंग.